क्रॉप नंबर फोर्थ संतरा मीन्स मैंडरिन ऑरेंज किंवा संत्र. बॉटनिकल नेम वनस्पति शास्त्रीय नाव सिट्रस रेटिकुला. फॅमिली म्हणजे कुळ रुटेसी. ओरिजिन उगमस्थान साउथ ईस्ट एशिया इंडिया अँड चायना. इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स और युजेस म्हणजेच महत्व किंवा उपयोग. संत्रा इज द मोस्ट रिफ्रेशिंग अँड हेल्दी प्रमोटिंग ज्युसी फ्रूट. संत्र हे एक रिफ्रेशिंग म्हणजे ताजंतवानं करणारं आणि मोठ्या प्रमाणात ज्यूस मिळवून देणारं किंवा हेल्दी राहण्यासाठी ज्यूस देणारं फ्रूट क्रॉप आहे. फ्रूट इज एक्सलंट सोर्स ऑफ पेक्टिन अँड इसेन्शियल ऑइल. फ्रूटमध्ये पेक्टिन नावाचं कंटेंट असतं आणि इसेन्शियल ऑइल सुद्धा असतात. इट इज रिच सोर्स ऑफ विटॅमिन सी. याच्यामध्ये जीवनसत्व क मोठ्या प्रमाणामध्ये असतं. फ्रूट ऑल्सो सप्लाय अदर विटॅमिन्स फ्रूट शुगर फ्रूट ऍसिड अँड मिनरल्स. या फळापासून आपल्याला जीवनसत्व मिळतात, त्याचबरोबर शुगर मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे ऍसिड्स मिळतात, मिनरल्स म्हणजे खनिज मिळतात. फ्रूट इज ऑल्सो यूज फॉर एक्स्ट्रॅक्शन ऑफ सायट्रिक ऍसिड. यापासून आपल्याला सायट्रिक आम्ल हे सुद्धा फळापासून मिळवता येतं. फ्रूट यूज फॉर प्रिपरेशन ऑफ मार्मालेड कॅन सेगमेंट्स स्क्वॅश अँड कॉर्डियल. त्यापासून ही वेगवेगळी उत्पादनं आपल्याला मिळवता येतात. सॉइल जमीन. संत्रा रिक्वायर्ड मेडियम टू लाईट लोमी सॉइल. संत्रा या पिकाला सर्वसाधारण मध्यम ते हलकी अशी वाळू मिश्रित जमीन उत्तम मानवते. इट शुड बी फर्टाईल अँड वेल ड्रेन विथ गुड अमाऊंट ऑफ ऑर्गॅनिक मॅटर. संत्रा या पिकाला सुपीक पाण्याचा निचरा होणारी आणि मोठ्या प्रमाणावरती सेंद्रिय पदार्थ असणारी जमीन उत्तम मानवते की ज्यामध्ये या पिकाची वाढ देखील चांगली होते आणि उत्पादन देखील चांगल्या गुणवत्तेचं मिळवता येऊ शकतं. सॉइल कंटेनिंग लाईम नूडल्स शुड बी रिजेक्टेड. जर नूडल्स असतील किंवा लाईम्स असतील किंवा चुन्याचे जर तुकडे असतील तर अशी जमीन निवडणं या पिकासाठी घातक ठरू शकतं. ऑप्टिमम पीएच रेंज इज 6.5 to 7.5. या पिकामध्ये जमिनीचा सामू हा 6.5 to 7.5 एवढा असावा. क्लायमेट हवामान इट इज सबट्रॉपिकल क्रॉप. हे समशीतोष्ण कटिबंधीय पीक आहे. इट रिक्वायर्स वॉर्म अँड ह्युमिड क्लायमेट विथ मोर रेनफॉल 875 to 1125 millimeter. या पिकासाठी उबदार आणि दमट हवामान अतिशय चांगलं मानवलं जातं. त्याचबरोबर पाऊस हा 875 to 1125 millimeter एवढा आवश्यक असतो. ॲव्हरेज टेम्परेचर रेंज इज 10 to 37 degrees Celsius. सिव्हिअर कोल्ड इज हार्मफुल फॉर ग्रोथ. या पिकाला सर्वसाधारण 10 to 37 degrees Celsius तापमान हे उत्तम मानलं जातं आणि अतिशय जास्त थंडी या पिकासाठी घातक ठरू शकते अथवा फळगळ किंवा फुलगळ मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. प्रोपागेशन म्हणजेच अभिवृद्धी. ऑरेंजेस इज कमर्शियली प्रोपागेटेड बाय शिल्ड और टी बडिंग बाय युझिंग रूटस्टॉक जंबेरी और रंगपूर लाईम. रूटस्टॉक्स ऑफ रंगपूर लाईम इज सुटेबल फॉर अर्ली बिअरिंग मोर अँड क्वालिटी फ्रूट्स. इट इज फ्री फ्रॉम स्ट्रिस्टेजा व्हायरस. स्पीड ऑफ रूटस्टॉक आर सोन इन बेड ड्युरिंग ऑक्टोबर टू नोव्हेंबर अँड सीडलिंग्स बिकम रेडी फॉर बडिंग ड्युरिंग नेक्स्ट इयर इन ऑक्टोबर अँड नोव्हेंबर. ऑरेंजेस इज कॉमनली प्रोपोगेटेड बाय शिल्ड अँड टी बडिंग.
सर्वसाधारणपणे संत्र हे पीक टी बडिंग किंवा शील्ड बडिंग या माध्यमातून अभिवृद्धी केली जाते. आणि यासाठी जो कलम खुंट आहे त्याला आपण रूटस्टॉक म्हणतो, तो जंभेरी किंवा रंगपूर लाईम याचाच वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. जर आपण रंगपूर लाईमचा वापर केला तर तो अतिशय सुटेबल रूटस्टॉक असा मानला जातो किंवा कलम खुंट असा मानला जातो की ज्यामुळे आपल्याला फळांची संख्या लवकर जास्त आणि चांगल्या गुणवत्तेची फळं ही मिळू शकतात. इट इज फ्री फ्रॉम सिस्ट्रेझा व्हायरस. हा जो सिस्ट्रेझा व्हायरस आहे त्यापासून सुद्धा हा मुक्त असतो. या व्हायरस या रूटस्टॉक्सला किंवा या कलम खुंटाला लागत नाही, त्यामुळे झाडं मरण्याची किंवा रोपं मरण्याची संख्या ह्याच्यामध्ये खूपच कमी बघायला मिळते. स्पीड ऑफ रूटस्टॉक आर सोन इन बेड ड्युरिंग ऑक्टोबर टू नोव्हेंबर. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये आपण हा रूटस्टॉक्सच्या ज्या बिया आहेत त्या रुजत घालायच्या आहेत. And seedlings become ready for budding during next year in October and November. म्हणजे सर्वसाधारणपणे एक वर्षाचा कालावधी हा रूटस्टॉक्स तयार करण्यासाठी म्हणजेच कलम खुंट तयार करण्यासाठी अतिशय आवश्यक मानला जातो. अशा एक वर्षाच्या रोपांवरती आपण टी बडिंग किंवा शील्ड बडिंगच्या माध्यमातून ऑरेंज सीडलिंग किंवा ग्राफ्टिंग किंवा कलम तयार करू शकतो आणि त्याचा वापर पुढे शेतामध्ये किंवा जमिनीवरती लागवड करण्यासाठी केला जातो. रंगपूर लाईम, रंगपूर लाईमचे कोणकोणते कॅरेक्टर्स आहेत, कोणकोणते गुणधर्म आहेत हे याच्यामध्ये दिलेले आहेत. रंगपूर लाईम, ट्रीज ऑन द रूट स्टॉक्स आर मॉडरेट इन हाईट अँड प्रोड्यूस रेग्युलर अँड गुड क्वालिटी फ्रुट्स. अशा प्रकारची जी रोपं तयार होतात ही मध्यम उंचीची असतात, त्याचबरोबर ही चांगल्या गुणवत्तेची आणि नियमित अशी फळं देतात. सुटेबल फॉर हेवी सॉइल. जर तुमची जमीन ही हेवी असेल किंवा घट्ट असेल किंवा भारी असेल तर अशा जमिनीमध्ये रंगपूर लाईम हा रूटस्टॉक्स अतिशय महत्वाचा मानला जातो. रेझिस्टन्स टू सिस्ट्रेझा व्हायरस अँड रूट डिसीज. मुळांचे होणारे आजार आणि सिस्ट्रेझा व्हायरस यासाठी हा रेझिस्टंट आहे. याला कोणत्याही प्रकारच्या व्हायरसशी बाधा होत नाही. पॉली एम्ब्रॉयनिक इन नेचर. पॉली एम्ब्रॉयनिक इन नेचर म्हणजे एकाच बियांमधून दोन किंवा तीन एम्ब्रियो बाहेर पडणं, याला आपण पॉली एम्ब्रॉयनिक इन नेचर असं म्हटलं जातं. पॉली म्हणजे मल्टिपल, एम्ब्रॉयनिक म्हणजे एम्ब्रियो, अनेक एम्ब्रियो एकाच ह्याच्यातनं बाहेर पडणं, याला आपण पॉली एम्ब्रॉयनिक असं म्हटलं जातं. एकाच सीड मधून. इन नर्सरी डू नॉट अटेंड द प्रॉपर थिकनेस फॉर बडिंग. बरेच वेळेला नर्सरीमध्ये जर प्रॉपर त्याची केअर घेतली गेली नाही तर चांगल्या जाडीचा हा कलम खुंट म्हणजे रूटस्टॉक तयार होऊ शकत नाही, त्यामुळे त्याच्यावरती बडिंग करणं किंवा शील्ड बडिंग करणं हे खूपच कठीण होतं. इन नर्सरी रूटस्टॉक सिस्टीम इज हार्ड टू डेव्हलप. हा नर्सरीमध्ये ह्याचे जे रूट आहेत हे डेव्हलप होणं, हार्ड होणं हे खूप हे हार्ड तयार होतात, त्यामुळे ह्याला उपटणं म्हणजेच नर्सरीमधून बाहेर काढणं हे खूप कठीण होऊन बसतं आणि बरेच वेळेला ह्याची मॉर्टॅलिटी आपल्याला बघायला मिळते. जंभेरी, जंभेरीचे काही कॅरेक्टरिस्टिक्स किंवा गुणधर्म दिलेले आहेत. द ट्री ऑन दिस स्टॉक आर विगरस इन ग्रोथ. ह्याची वाढ अतिशय उत्तम आणि जोमाने होते नर्सरीमध्ये. सुटेबल फॉर लाईट सॉइल. ज्या हलक्या प्रकारच्या जमिनी आहेत त्याच्यामधून पाणी पटकन झिरपून निघून जातं. ज्या जमिनींच्या मातीच्या कणांचं वजन एकदम हलकं असतं अशा जमिनीमध्ये जंभेरी हा रूटस्टॉक्स वापरला जातो. अटेंडेड प्रॉपर स्टेम थिकनेस इन नर्सरी फॉर बडिंग. याचा मात्र नर्सरीमध्ये स्टेमचा जो थिकनेस आहे हा मात्र चांगला तयार होतो, त्यामुळे ह्याच्यावरती सहजरित्या आपल्याला बडिंग म्हणजेच शील्ड बडिंग आणि टी बडिंग करता येतं. पॉली एम्ब्रॉयनिक इन नेचर. मगासारखंच एकामध्ये जास्त एम्ब्रियो एका बियामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे एका बी मधून जास्तीत जास्त रोपं बाहेर पडतात. गुड स्प्रेड ऑफ रूट सिस्टीम इन नर्सरी. ह्याची नर्सरीमध्ये रूट सिस्टीम चांगली स्प्रेड होते, त्यामुळे मॉर्टॅलिटी अतिशय कमी येते. ससेप्टेबल टू
फायटोप्थोरा फंगस अँड गमोसिस डिसीज. हा मात्र फायटोप्थोरा जी फंगस आहे आणि गमोसिस हा जो डिसीज आहे, हा जो रोग आहे, यासाठी ससेप्टेबल आहे किंवा याला सहजरित्या हे रोग होऊ शकतात. प्लांटिंग मेथड, लागवडीची पद्धत, स्क्वेअर मेथड आहे म्हणजे चौकोनी पद्धत आहे. प्लांटिंग सीझन, लागवडीचा हंगाम, रेनी सीझन म्हणजेच पावसाळी हंगाम आहे, त्याला आपण खरीप सीझन असं पण म्हणतो. प्लांटिंग डिस्टन्स, लागवडीचं अंतर 6x6 मीटर आणि यासाठी काढला जाणारा जो खड्डा आहे हा 1 मीटर बाय 1 मीटर बाय 1 मीटर असा काढायचा आहे. इरिगेशन म्हणजेच पाणी व्यवस्थापन. इरिगेशन इज गिव्हन बाय रिंग सिस्टीम टू अवॉइड डायरेक्ट कॉन्टॅक्ट ऑफ वॉटर टू स्टेम. म्हणजेच झाडाच्या खोडाभोवती किंवा खोडापासून जरा लांब गोल अशी मातीची रिंग तयार करायची आणि त्याच्यामध्ये जर आपण पाणी सोडलं तर त्या पाण्याचा आपल्या स्टेमशी कोणत्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट होत नाही किंवा स्टेम त्या पाण्यामुळे ओलं होत नाही. त्यामुळे जे वेगवेगळ्या प्रकारचे डिसीज आहेत, फायटोप्थोरा डिसीज असेल, गमोसिस डिसीज असेल, तर अशा सारखे जे डिसीज आहेत ते कमी पसरतात आणि झाड हे सक्षम आणि निरोगी राहतं. द इरिगेशन डिपेंड्स अपॉन टाईप ऑफ सॉइल, एज ऑफ द प्लांट अँड क्लायमॅटिक कंडिशन. आता हे जे पाणी द्यायचंय हे मातीचा प्रकार, झाडाचं वय आणि हवामानाच्या असलेल्या कंडिशन यावरती दिल्या जाणाऱ्या पाण्याच्या पाळ्या ह्या अवलंबून असतात. ड्युरिंग विंटर इरिगेशन शुड बी गिव्हन ॲट अन इंटरवल ऑफ 8 to 10 days व्हाइल ड्युरिंग समर 4 to 5 days. सर्वसाधारण हिवाळ्यामध्ये 8 to 10 दिवसाच्या अंतराने आणि उन्हाळ्यामध्ये 4 to 5 दिवसाच्या अंतराने आपल्याला पाणी द्यायचे. इरिगेशन शुड बी गिव्हन ऍट द टाइम ऑफ फ्लॉवरिंग अँड फ्रूट डेव्हलपमेंट स्टेज. जर आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध असेल तर आपण झाडाला फुलं येत असताना आणि झाडाला फलधारणा होत असताना जर आपण पाणी दिलं तर फुलांची आणि फळांची जी गळ आहे ती अतिशय कमी प्रमाणात होते. त्यामुळे फुलं आणि फळं जास्त काळासाठी झाडावरती टिकून राहू शकतात. फळांचा आकार मोठा होऊ शकतो. फळांची चव, फळांचा रंग, फळांचं वजन यामध्ये वाढ होताना आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे अधिकाधिक उत्पन्न आपल्याला प्रति हेक्टरी हे मिळू शकतं. मॅन्युअर अँड फर्टिलायझर्स म्हणजेच खत व्यवस्थापन. फर्स्ट इयर ट्री मॅन्युअर्ड विथ 5 kg FIM प्लस 120 kg नायट्रोजन, 60 g पी अँड 50 g पोटॅश प्लस 0.25 kg नीम के. तर अशा पद्धतीने आपल्याला खतं द्यायचे. पहिल्या वर्षी आपण शेणखत 5 kg, 120 g नत्र, 60 g स्फुरद आणि 50 g पालाश अधिक 0.25 kg म्हणजे 250 g हे नीम केक म्हणजे निंबोळीची केक हे आपण प्रतिवर्षी झाडाला पहिल्या वर्षी द्यायचंय. द डोस शुड बी इन्क्रीज विथ द हेल्प ऑफ एज ऑफ द ट्री. हा डोस वाढवत न्यायचाय जसं झाडाचं वय वाढत जाईल त्याप्रमाणे. आफ्टर 10 years ट्री मॅन्युअर 50 kg FIM, 121.200 g नायट्रोजन, 400 g पोटॅश अँड 400 g फॉस्फरस प्लस 2 kg नीम के. त्यानंतर मात्र 10 वर्षांनंतर झाडाला 50 kg शेणखत, 1 kg 200 g नत्र, 400 g स्फुरद आणि 400 g पालाश अधिक 2 kg निंबोळीची पेंड अशा स्वरूपाचं आपल्याला खतं झाडाला द्यायचे. बहार ट्रीटमेंट means forcing the tree to go to rest by checking water supply. Mandarin orange starts bearing from 6 years onwards after planting and produces 2 main bahars in a 1 year. Bahar treatment म्हणजेच झाडाला फलधारणा होणं किंवा झाडाला बहार घेणं किंवा झाडाला फळं घेणं असं म्हणतात. त्याचाच अर्थ झाडाला फोर्स केला जातो फलधारणा येण्यासाठी पाणी थांबवून. याचाच अर्थ असा आहे
की झाडाला पाणी न देता किंवा काही काळासाठी पाणी थांबवलं जातं झाडाचं, की जेणेकरून झाडाला फुलं आणि फळं ही मोठ्या प्रमाणामध्ये लागतात आणि त्यानंतर मात्र झाडाला पाणी आणि खत ही दिली जातात. मँडरिन ऑरेंज स्टार्ट बिअरिंग फ्रॉम 6 years ऑनवर्ड. मँडरिन ऑरेंज आहे हे 6 वर्षांनंतर लागवडीनंतर उत्पादन त्याचं सुरू होतं. आफ्टर प्लांटिंग अँड प्रोड्यूस 2 main bahars इन ए 1 year. म्हणजेच ह्या झाडाला वर्षातून 2 फळं लागतात. खालील चार्ट मध्ये बहार, पिरियड ऑफ बहार ट्रीटमेंट, पिरियड ऑफ फ्लॉवरिंग अँड पिरियड ऑफ हार्वेस्टिंग त्याचा चार्ट दिलाय. आंब्या बहार अँड मृग बहार. आंब्या बहार पिरियड ऑफ बहार ट्रीटमेंट नोव्हेंबर अँड डिसेंबर, मीन्स यू हॅव टू विथहोल्ड द वॉटर. अशा वेळेस तुम्ही नोव्हेंबर अँड डिसेंबर मध्ये झाडाचं पाणी हे थांबवायचंय किंवा द्यायचं नाहीये. आफ्टर दॅट ड्युरिंग द टाइम ऑफ फ्लॉवरिंग जानेवारी अँड फेब्रुवारी. जानेवारी अँड फेब्रुवारी मध्ये झाडाला फुलं येतात अँड हार्वेस्टिंग ऑफ फ्रूट ड्युरिंग ऑक्टोबर अँड डिसेंबर. त्यानंतर मात्र ऑक्टोबर अँड डिसेंबर मध्ये झाडाची फळं ही काढणीला येतात. धिस सिच्युएशन इन ए आंब्या बहार. अशा प्रकारच्या कंडिशन्स आंब्या बहार मध्ये बघायला मिळतात. मृग बहार यू टू विथहोल्ड वॉटर ड्युरिंग इन एप्रिल अँड मे. एप्रिल अँड मे मध्ये पाणी थांबवायचंय. झाडाला फ्लॉवरिंग जून अँड जुलै मध्ये होतं अँड यू टू हार्वेस्ट द फ्रूट ड्युरिंग इन फेब्रुवारी अँड मार्च. फेब्रुवारी आणि मार्च मध्ये झाडाची फळं ही काढणीसाठी तयार होतात. क्वालिटी ऑफ मँडरिन ऑरेंज फ्रूट डिपेंड्स अपॉन टाइप ऑफ बहार. तुम्ही कोणत्या प्रकारचा बहार घेताय यावरती तुमच्या फळाची क्वालिटी ही अवलंबून असते. मँडरिन ऑरेंज मध्ये पहिला आंब्या बहार अँड बी सेकंड मृग बहार. आंब्या बहार फ्रूट आर मोर ज्युसी बट लेस टेस्टी. इट मे बी अटॅक बाय फ्रूट सकिंग मॉथ. ह्या बहारामध्ये फळं किंवा फळांमध्ये खूप जास्त रस असतो परंतु फळं ही टेस्टी किंवा चवीला ही कमी प्रतीची असतात आणि अशा फळांवरती फ्रूट सकिंग मॉथ म्हणजे फळ फळांमधील रस शोषणारे कीटक ह्या फळांमध्ये आपल्याला किंवा या बहारामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. मृग बहार फ्रूट डेव्हलप विथ गुड कलर स्वीट टेस्ट बट लेस ज्युसी. ह्याच्यामध्ये फळं चांगले तयार होतात, त्यांना आकार आणि कलर ही चांगला येतो, टेस्ट ही चांगली येते, चव ही चांगली येते, परंतु त्याच्यामध्ये ज्यूसचं परसेंटेज आहे, रसाचं जे प्रमाण आहे ते खूप कमी असतं. मोर मार्केट प्राइस दॅन आंबिया बहार फ्रूट बिकॉज ऑफ क्वालिटी ऑफ फ्रूट इज बेटर. आंबिया बहार म्हणजे उन्हाळ्यात फळं घेण्यापेक्षा ह्या मृग बहारामध्ये जर आपण फळं घेतली तर त्याच्यामध्ये आपल्याला मिळणारी जी प्राइस आहे म्हणजे मिळणारे जे फळांचे पैसे आहेत ते खूप जास्त मिळतात. फळं चांगल्या क्वालिटीची आपल्याला बघायला मिळतात. इंटर कल्टिवेशन अंतर लागवड. रिमूव वीड ॲट रेग्युलर इंटरवल विथ लूजनिंग ऑफ सॉइल. म्हणजे झाडाच्या कडेची जी जमीन आहे ही सैल करून घ्यायची आणि तण असतील तर ते पूर्णपणे काढून टाकायचे. लूजनिंग ऑफ बेसिन इज नेसेसरी. ज्या ठिकाणी आपण खत ज्या ठिकाणी आपण पाणी देणार आहोत त्या ठिकाणचं जे बेसिन आहे म्हणजे जी सर्क्युलर रिंग आहे गोल आकाराची जी कडा आहे झाडाची ती लूजन करणं म्हणजे सैल करणं अतिशय आवश्यक असतं की जेणेकरून त्यामुळे रूट प्रोनिंग होतं आणि झाड जास्तीत जास्त पाणी आणि खत हे शोषून घेऊ शकतं. अवॉइड डीप प्लोईंग ड्युरिंग फ्लॉवरिंग. ज्यावेळेस झाडाला फुलं असतात त्यावेळेस खोल नांगरणी करणं टाळायचंय की जेणेकरून झाडाची जर मुळं तुटली तर फळगळ किंवा फुलगळ होण्याची शक्यता ही दाट असते. गिव्ह बांबू स्टेक सपोर्ट टू हेवी क्रॉप लोड. जर आपल्या झाडावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये फळं असतील तर फांद्या क्रॅक होण्याची शक्यता जास्त असते किंवा ब्रेक होण्याची तुटण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळेस बांबूचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीने झाडाला आधार देण्याची गरज असते. रिमूव्ह ड्राईड डिसीज ब्रांचेस अँड एक्सेसिव्ह ग्रोथ रेग्युलरली. रिमूव्ह ड्राईड जर झाडाच्या फांद्या सुकल्या असतील जर झाडाच्या फांद्या रोगग्रस्त असतील तर त्या काढून टाकायच्या आहेत की जेणेकरून त्या फांदीची वाढ चांगली आणि नियमित
होऊ शकेल. हार्वेस्टिंग अँड यील्ड, काढणी आणि उत्पादन. फ्रूट मॅच्युअर्स विथ इन 8 to 9 months आफ्टर फ्लॉवरिंग. सर्वसाधारणपणे फुलं आल्यानंतर 8 to 9 months फळ ही काढणीसाठी तयार होतात. चेंज इन कलर ऑफ फ्रुट्स डार्क ग्रीन टू पेल ग्रीन इज अ साइन ऑफ मॅच्युरिटी. म्हणजेच फळांचा रंग हा डार्क हिरव्यापासून सर्वसाधारण पोपटी किंवा पिवळसर असा होतो. हे एक मॅच्युरिटीचं म्हणजेच फळ तयार होण्याचं उत्तम साइन आपण मानू शकतो. द फ्रुट्स ऑफ संत्रा आर हार्वेस्टेड ऍट वन टाइम. संत्र्याची जी फळं असतात ती एकाच वेळेस काढणीसाठी किंवा तोडणीसाठी येतात आणि ती एकाच वेळेस तोडायची असतात. द इकॉनॉमिकली लाईफ ऑफ प्लांट इज 25 to 30 years. सर्वसाधारणपणे लागवडीपासून ते इकॉनॉमिक उत्पादन म्हणजे सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त उत्पादन देण्यासाठी झाडाचं वय हे 25 to 30 years असू शकतं. त्यानंतर मात्र झाडं काढून टाकून परत त्याची प्री प्लांटेशन करावं लागतं. यील्ड म्हणजे उत्पादन 800 to 1600 फ्रुट्स पर ट्री और 10 tons पर हेक्टर. सर्वसाधारणपणे एका झाडापासून 800 to 1600 फळं मिळतात किंवा एका हेक्टर पासून 10 tons एवढं उत्पादन मिळू शकतं. जाती म्हणजेच व्हरायटीज नागपूर संत्रा, खासी, कुरुग मँडारिन, किन्नो हायब्रिड, मुडखेड सीडलेस, हनी सत्सुमा, डॅन्सी अँड इम्पेरियर अशा वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला किंवा वेगवेगळ्या जाती तुम्हाला या संत्रा पिकामध्ये बघायला मिळतात. धन्यवाद.